सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे झटपट आणि पटकन बनणारा मार्केटपेक्षा पण छान स्ट्रॉबेरी मिल्कशेक इथे कसा बनवायचा ते मी इथे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम विदिन अ मिनिट हा शेक बनतो आणि टेस्टी लागतो. तसेच लहान मुलांना पण हा शेक खूप आवडतो आणि सीझन चालू असल्यामुळे तुम्ही नक्की हा शेक करून बघा. तर रेसिपी चालू करूया आपण. त्यासाठी साहित्य काय लागतं ते आपण इथे बघून घेऊया. फ्रेश स्ट्रॉबेरीज घेतलेले आहे मी, ते धुवून स्वच्छ याला ठेवलेले आहे आणि त्याचे मागचे जे पानं असतात हिरवे ते इथे पूर्ण मी काढून घेतलेले आहे. स्ट्रॉबेरीज इथे धुवून ठेवलेले आहे. त्यासाठी दूध घेतलेले आहे आणि साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी आईस्क्रीम घेणार आहे. ॲक्च्युली याला तुम्ही वापरायचं आहे स्ट्रॉबेरी किंवा व्हॅनिला आईस्क्रीम, पण माझ्याकडे मँगो अवेलेबल होतं म्हणून मी मँगो आईस्क्रीम वापरणार आहे. पण मी सजेस्ट करेल की व्हॅनिला किंवा स्ट्रॉबेरीच आईस्क्रीम तुम्ही वापरा. तर स्ट्रॉबेरी तर मी धुवून ठेवलेलं आहे. थोडंफार काही त्याला असं स्ट्रॉबेरी थोडं नरम पडलेलं असेल ती बाजू काढून घ्यायची आणि स्ट्रॉबेरीज आपल्याला पूर्ण कट करून घ्यायच्या आहे नीट. स्ट्रॉबेरीज मी इथे कट करून ठेवलेलं आहे. पुढची प्रोसेस करूया आपण आता. मिक्सरचं जार घेतलेलं आहे मी इथे एक आणि त्यामध्ये मी या कट केलेल्या स्ट्रॉबेरीज सगळ्या घालून घेणार आहे. तर स्ट्रॉबेरीज घातल्यानंतर तुम्हाला अजून एक ऑप्शन सांगते. मिल्कच्या ऐवजी तुम्हाला दूध आवडत नसेल तर दुधाच्या ऐवजी तुम्ही याच्यात फ्रेश क्रीम जे येतं ते डिरेक्टली तुम्ही याच्यात घालून मिक्सरला फिरवू शकता. तर दूध मी इथे आता घालून घेते आहे. फ्रेश क्रीम नाही घालत आहे. दूध थोडंसं टाकून मी याला पहिले फिरवून घेते आहे, कारण एकदाच पूर्ण दूध टाकलं तर ते नीट क्रश होणार नाही, नीट मिक्सरला ग्राइंड होणार नाही. तर तुम्ही बघू शकता शेक किती घट्ट झालेला आहे. आता रेस्टवर दूध मी इथे टाकून घेते आहे. राहिलेलं दूध घातल्यानंतर मी त्यामध्ये आईस्क्रीम आता एक स्कूप इथे घालून घेणार आहे. तुम्ही नक्की स्ट्रॉबेरीज आईस्क्रीम वापरलं तर खूप जास्त टेस्टी होतो हा मिल्कशेक, पण माझ्याकडे ऑलरेडी अवेलेबल असल्यामुळे आज मी हाच फ्लेवर वापरते आहे. तर आता मी राहिलेलं दूध आणि आईस्क्रीम घालून याला नीट फिरवून घेतलेलं आहे आणि थिकनेस तुम्ही बघू शकता. याच्यात काही ॲड न करता बरेच जण फ्रेश क्रीम टाकून पण हा मिल्कशेक बनवतात, पण फ्रेश क्रीम न टाकता पण याला थिकनेस खूप छान आलेला आहे आणि स्ट्रॉबेरी शेक तुमचा बनवून झालेला आहे. थोडं गार्निश याला करूया. गार्निश केल्यामुळे मुलांना पण पिण्यासाठी पण डेकोरेटिव्ह दिसतो हा ग्लास खूप छान आणि मुलं मग असं आवडीने पटकन लहान मुलं पिऊन टाकतात. तर एक स्ट्रॉबेरी इथे मी घेतलेली आहे. मुद्दामून पानं राहू दिलेले आहे, तिला दिसायला खूप छान दिसतं ते. आणि राहिलेली स्ट्रॉबेरी नंतर मुलं खाऊन टाकतात. तर याच्यानंतर कट केलेल्या स्ट्रॉबेरीज पण मी याच्यावर थोड्याशा टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता शेक किती थिक झालेला आहे. तर स्ट्रॉबेरीज पण खाली डायरेक्ट शेकमध्ये टाकल्यानंतर स्ट्रॉबेरी खाली बुडत नाही. तर एकदम थिक आणि टेस्टी यम्मी असा स्ट्रॉबेरी शेक तुमचा बनवून तयार झालेला आहे. सीझन चालू आहे, तुम्ही नक्की हा शेक करून बघा. रेसिपी आवडल्यास मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.